नोकरी काय नाही रे, काय तुझं थोडंफार शिक्षण आहे, ITI झालंय, त्यामुळे मी ते काम म्हणत होतो. नाही तर मग काय तुला लावायचं म्हणलं तर असं कुठेही कामाला झाडू बिडू मारायला लागते. पण तुझ्या कामाचा आणि तुझ्या शिक्षणाचा उपयोग होणार कसा? बरोबर आहे. एवढं शिकून बी तरी पैसेच भरावे लागतात, शिक्षणाचा काय उपयोग आहे ना. काय रे, कंत्राट पद्धतीने सगळं वाटोळं करून टाकले. जाऊ दे, पण हे बघ, झाले पैसे कुठून ऍडजस्ट मला फोन कर. हा काम चांगले, आता मी बी मदत केली असती, पण माझी परिस्थिती तुला माहिती आहे. काय तिने 10-20 हजार देईन मी तुला, पण बाकीचं बघ. बघन झाले तर. आणि फोन उचल माझे, जरी नुसतं कामासाठीच नाही लावत, असं मित्रा खातर बी लावित असतो रे फोन. हा बरं चालतंय, बघ मग तू काय होते. आणि झालं पैसे तर काय नाही, काम काय वाईट नाही. हा, मला कळव मग तू. सांगतो. येऊ का मग? हा.